बाबू बाहेर जा, तुला घ्यायचं नाही व्हिडिओ मध्ये. बाबू बाहेर जा. काय असतं तू असं गेला मी इकडे तुम्ही होती कोपऱ्यात बघितलंच नाही. तर अशा प्रकारे भावाने बहिणीसाठी बनवलेलं आहे जेवण, तुम्ही नक्कीच बघा. नमस्ते सर्वांना. नमस्ते. तर आज मी दुपारचं जेवण बनवतोय आणि आज आमच्याकडे जेवणामध्ये भाजी, भात, वरण आणि काय काय आहे ते तुम्हाला आता ब्लॉगमध्ये दिसेल. कढी सुद्धा आहे. कढी सुद्धा आहे. सुरुवातीला मी इकडे काय बनवते बघा, इकडे मी डांबे घेतलेत, डांबे भिजवून घेतलेले आहेत आणि इकडे बटाटे म्हणजे चांगले धुतलेले पण आहेत आणि आता पाण्यात ठेवलेले आहेत. तर सुरुवातीला आपण डांबे बटाट्याची भाजी बनवणार आहे, म्हणजे शेंगा ड्रमस्टिक. येस. तर सुरुवातीला आपण इकडे गॅस पेटवूया. आणि आज मी ते इन्स्ट्रक्टर आहे. येस. आज काजल मला सर्व काही, समजा काही चुकलं किंवा काय जास्त झालं, कमी झालं तर काजल मला सांगणार आहे. गॅस पेटवलेला आपण इकडे आणि आता आपल्याला जेवढं पाहिजे आपण तेवढं तेल टाकणार. तेल जरासं गरम व्हायला पाहिजे, बरोबर काजल? हो. तेल टाकल्यानंतर आपण सर्व प्रोसेसमध्ये आपण काय काय घेतलंय. इकडे आपण टोमॅटो घेतलेला आहे, एक घेतलाय मोठा, एक टोमॅटो. आणि इकडे आपलं जे वाटप बनवलेलं आहे ते आपण 4 चमचे टाकणार आहे. त्यानंतर आपण इकडे संदेवर मीठ घेतलं आहे. तुम्हाला माहिती आहे परवापासून आपण मीठ बदली केलेलं आहे आणि तुमच्यातली एक कमेंट आम्ही जी फॉलो करणार आहे ती सांगतो की प्लास्टिकचा डब्बा आम्ही काढून काचीचं कंटेनर आणणार आहे, काचीची बॉटल आणणार आहे आणि त्याच्यामध्ये लाकडी चमचा ठेवणार आहे. हे मिठामध्ये आम्ही चेंजेस करणार आहे. हा पण मीठ आता संपायला आलाय आणि आपल्याला मसाले सुद्धा लागणार. तर इकडे बघा तेल आपलं तापलेलं आहे. तर आपण सुरुवातीला इकडे आता टोमॅटो टाकणार आहे. टोमॅटो आपल्याला परतायला आपल्याला इकडे इकडे आपले टोमॅटो होतात आहेत आणि आवाज येतो म्हणून आम्ही हे थोडेसे विंडो बंद करतो, पण आम्ही इकडे विंडोज पण चालू ठेवतो. आता टोमॅटो आपले जरा कसे विरघळले पाहिजे, जरा नरम झाले पाहिजे. तेलामध्ये टोमॅटो एकदम चांगल्या प्रकारे फ्राय सुद्धा झाले आणि थोडेसे नरम सुद्धा झाले. तर ह्याच्यानंतर आता आपल्याला आपण जो वाटप बनवून ठेवलेला आहे तो आपण वाटप टाकणार आहे. त्यासाठी आपल्याला चमचा लागेल आणि ते आपण 4 चमचे वाटप टाकणार आहे. 1 2 3 4 वाटप टाकल्याने कशी भाजी एकदम व्यवस्थित खाण्यासारखी होते, एकदम छान लागते खायला. किती चमचे टाकते? 4 चमचे. अजून थोडं 1 चमचा टाक, कारण की आपली भाजी जास्त आहे. आता गॅस स्पीडमध्ये ठेवायचा. गॅस थोडंसं वाढवलेलं आहे आपण. आणि ते काय घेऊन जाते तू? बाबूसाठी. काय बनवतो बाबू तू? तिला ते खायचं आहे ना तिचं मम्मा, त्यासाठी चमचा अजून टाकलाय. ठीक आहे, आपण 1 चमचा अजून एक वाटप टाकलेला आहे. आली ना मग. आता वाटप पण चांगलं आपण जो तेल टाकलाय, टोमॅटो टाकलाय ना, त्यामध्ये आपण चांगलं फ्राय करून घेऊ. इकडे आता वाटप आपलं तेलामध्ये एकदम व्यवस्थित फ्राय झालंय. आता आपल्याला टाकायचं आहे मसाले. मसाल्याचा डब्बा नेहमीप्रमाणे काजल इकडे ठेवत आली आहे. तर आता काय काय मसाला टाकायचा आहे ते काजलच मला सांगणार. म्हणजे कोणाला आता घरी आपल्या मसाला किती वापरला जातोय ना, आता मला एवढा अंदाजा नाही, पण आपण करतोय. तर सुरुवातीला आपल्याला काय टाकायचं काय त्याच्यात? थोडीशी हळद. थोडीशी हळद. थोडं अजून टाक. थोडंसं अजून हळद. आता हे रेड काश्मीरी चिली पावडर 1 चमचा. थोडंसं अजून. आणि आता हे धना जिरा पूड, धना जिरा मिक्स. नंतर गरम मसाला. गरम मसाला. थोडंसं गरम मसाला अजून टाक. गरम मसाला अजून. हां. आणि आता लाल तिखट 2 चमचे. 2 तिखट. लाल तिखट 2 चमचे. बस. बरोबर झालं. हां. इकडे आपला मसाला सुद्धा टाकून झालेला आहे. आता पटकन डांबे टाकायचे, नाही तर करपेल तो मसाला. ओके. आता परत पटकन सगळं नाही, फक्त डांबे. येस. हे डांबे टाकले. डांबे कसे वरती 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 तरंगतात आहेत पाण्यामध्ये. हो. आणि आता आपल्याला बटाटे सुद्धा टाकायचे. म्हणजे आपण बटाटे किती घेतले का? 2. 2 बटाटे.
मोठे बटाटे होते ना म्हणून 2 घेतले. तेवढं कसं पाणी पण त्याच्यासोबत जातो ना, म्हणून ते मसाले करपत नाही. म्हणून भाजी लगेच टाकायची मसाले टाकल्यावर. चला आता आपण जरा मसाल्याचा डब्बा आपण बंद करूया, ना त्याच्यामध्ये पाणी जायचं ना, आणि सुगंध पण जाईल. बंद करून आपण आपल्या व्यवस्थित जागी ठेवायचं, कारण आता मसाल्याचा डब्बा आपल्याला लागणार नाहीये. आपण भाजी आपली व्यवस्थित ढवळून घेऊया. आता पाणी टाक त्याच्यात. मी तुला पाणी देते थांब. वाटपाचं काम झालं, आता फक्त आपल्याला मीठ लागणार. आणि जेव्हा पण मी जेवण बनवतो ना, तर सर्व साहित्य किंवा जे काय टाकायचं आहे ना आपल्या भाजीमध्ये, ते सर्व मी समोर घेतो, म्हणजे काय विसरायला होत नाही. म्हणजे ही टिप तुम्ही पण फॉलो करू शकता. म्हणजे कधी कधी मीठ टाकायला बघ आपण विसरतो, किंवा काही टाकायला विसरतो. तर समोर असेल ना तर आपण ते विसरणार नाही. तर आपल्याला पाणी टाकायचं आहे बघा. अजून लागेल. आता हलव जरा. तांब्याने ते पाणी लागेल पाणी अजून. अजून कारण की कसे डांबे शिजायला जरा वेळ लागतो आणि हे पाणी जास्त लागतं डांबेला, आणि आपले डांबे जरा जाड आहेत. येस बॉस. झालं. आता चांगलं एकदा हलव. आता मीठ टाक, मग हलव. मीठ टाकू मी. आता आपल्याला मीठ टाकायचं. इकडे आपण संध्याकाळ मीठ वापरतोय. पूर्ण टाकतो थोडंसं अजून. आपल्याला प्रॉपरली एकदम मीठ टाकायचं, स्टर करायचं. कढईला पण मसाला खूप आहे. सिक्रेट मसाला मी तुला देते आता. सिक्रेट मसाला. हां माहिती. हा सिक्रेट मसाला, यामुळे रेसिपी चांगली होते. थोडासा टाक. थोडासा बस. आता कोणता सिक्रेट मसाला आहे ते तुम्हाला समजेल थोड्या वेळानंतर. आपली इकडे आता ऑलमोस्ट आपली भाजी होणार. थोडा वेळ लागणार, 10 मिनटं लागणार आपल्याला व्यवस्थित. ते बटाटे पण आपल्याला नरम वाटतील आणि भाजी पण आपल्याला, शेंगा पण आपल्याला लगेच समजून येईल की आपली भाजी झालेली आहे. आता झाकण मारायचं. मारूया. हो, थांब मी तुला देते. तर आपली पहिली भाजी तर झाली ना, तर आता आपण सेकंड भाजी बनवणार आहे. दुसरी भाजी ती म्हणजे आपली फरसबीची भाजी बघा इकडे सर. आणि त्यासाठी इकडे सर्व रेडी करून ठेवलेले, आपण तयारी करून ठेवलेली आहे. ती इकडे आपण सर्वात आधी जरा गॅस पेटवूया. गॅस जरा पेटल्यावरती जरा तापू द्या. तापल्यावरती व्यवस्थित तापल्यावर आपल्याला जेवढं लागतं तेवढं आपण तेल टाकणार. तर आपण इकडे तेल टाकलेलं आहे. तेल तापू द्या. त्यासाठी इकडे साहित्य बघा काय काय आपण रेडी केलेलं आहे. इकडे आपण लसूण घेतलेली आहे, कांदा, कढीपत्ता आणि मिरची, एवढं सर्व आपण टाकणार आहे, पण स्टेप बाय स्टेप. जसं आपलं तेल गरम झालं, पहिला तेल गरम होऊ द्या. आणि तुम्हाला इकडे सांगायचं आहे, इकडे बघा याला सुगंध पण एकदम छान आला. जरा तुम्हाला ओपन करून दाखवतो. तुम्ही आहे म्हणून ओपन करून दाखवतो, नाही तर ओपन नाही केलं असं वाटतंय. आता मी काय करतो, मी कधी खिडकी उघडत नाही. काय माहिती काय, जर सुगंध समोरच्या घरी गेला तर कसे सर्व आपल्या घरी येतील जेवायला. आले तरी चालतील, पण जेवण कसं आपल्याला पुरवायचं आहे ना, तुम्हाला पण पुरवायचं आहे. तर इकडे तेल आपलं तापलेलं आहे आणि इकडे आपण सुरुवातीला आपण लसूण टाकणार आहे. ठीक आहे. ओके, इकडे आपण लसूण टाकलेली आहे. लसूण चांगल्या प्रकारे जरा आपण तेलामध्ये ती ऑटोमॅटिक होणारच. जरासा त्याचा कलर कसा व्हाईट आहे ना, जरा ऑरेंज झाला की आपण त्यानंतर मग एकत्र सर्व कांदा, कढीपत्ता, मिरची आपण टाकणार. आणि ते आपण 2 छोटे कांदे घेतले. 2 कांदे घेतले, 3 मिरच्या घेतल्या आणि थोडंसं कढीपत्ता. 8-10 कढीपत्ता घेतलेत आपण. तर जरा आपण गॅस स्लो करूया आणि आपण कांदा, मिरची आणि कढीपत्ता ते आपण टाकून घेऊया. आणि आता आपण टाकल्यानंतर परत मी गॅस जरा फास्ट करतोय.
ठेव. कर चालू काय कुठे गेली आमची कॅमेरावर हसून रेडी. अरे तुम्ही बोललो तू गेली कुठे तू का हसतो तू तू असं गेला मी इकडे तुम्ही होती कोपऱ्यात बघितलंच नाही. मी बोललो गेली का बाबूवर खेळायला नाही तर आपल्या इकडे भाजी करपायची ना कांदे ब्राऊन झालेत बघ व्यवस्थित आणि थोडे खालून काले पण झाले काजलमुळे. मी नाही मी तुला बोलवलेलं तू आलंच पण नव्हतं. काही आता परत बी टाक परत बी टाक. बाबू बाहेर जा तुला घ्यायचं नाही व्हिडिओ मध्ये. बाबू बाहेर जा. आता हे टाकल्यावरती खोबरा पण आपल्याला टाकायचा ना. होय, होय. आपल्याला लागेल तेवढा पण खोबरा टाकणार आहे बघा. पाणी टाकायचंय नाही नाही खोबरा टाकला ना. अरे इकडे कॅमेरा चालू आहे जा. तिकडे ताई बोलतोय त्याच्या बाजूला घेऊन बाहेर गेली. आपण इकडे अजून थोडंसं खोबरं टाकलं कारण मला जरा कमी वाटलं आणि इकडे तर फक्त आपण थोडंसं असं ढवळून घ्यायचं आहे भाजीला. मी जरा ना खिडकी उघडतो. खिडकी उघडली ना की जरा वाफ बाहेर जाईल आणि थोडंसं आता एक्झॉस्ट फॅन पण चालू करतो. इकडे तर चांगला आपण ढवून घेतलं ना म्हटल्यानंतर आपल्याला ही भाजी आता झाकून ठेवायची म्हणजे ती वाफेवरती एकदम व्यवस्थित शिजेल. आणि इकडे पण आपली ही भाजी बघा एकदम व्यवस्थित झालेली आहे. दाखवून तुम्हाला बघा. आता बघा विंडो पण ओपन आहे आणि एक्झॉस्ट फॅन पण चालू आहे. वा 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 भाजी होते 2 मिनिटात आपली भाजी एकदम रेडी होईल. आता मीच तुम्हाला टीप दिली होती ना आता तेच मीच फॉलो करतोय बघा. आपण मिठाचा डब्बा घेतला म्हणून मला आता मी तुम्हाला टिप दिली ना मीच फॉलो करतोय बघा. आता मिठाचा डब्बा मी समोर घेतला तर मला माहिती पडलं की आपण मीठ नाही टाकलेलं आहे. ते झाकण राहत नाही का मग? राहतो ही भाजी आपण जरा ढवळून बघूया. इथे अशा प्रकारे आपली दोन्ही भाजी आणि हे सर्व झालेलं आहे. व्यवस्थित आपलं जेवण झालेलं आहे. आता आम्ही जेवण झालं की सर्वांना वाढतो. आपलं दुपारचं लंच तर आपण करतोच पण त्यासोबतच आपल्याला सॅलड खाणं पण खूप गरजेचं असतं. त्यासाठी इकडे काकडीचं सॅलड आपण बनवतो इकडे. तर आपल्या दोन्ही भाज्याचं इकडे होतच आहे तर तोपर्यंत आपण इकडे सॅलड डेकोरेट करतो बघा. म्हणजे जेवणाबरोबर सॅलड पण आपण खाल्ला ना की कसं जेवण आपल्याला एकदम चांगला पोचतं. केलं कसं हे डेकोरेशन कसं वाटतंय बघा एकदम नॉर्मल छान वाटतं मस्त जेवल्यासारखं पण वाटेल. सॅलड प्लेट आपली भाजी झाली. इकडे आपली कढी सुद्धा आहे आणि जरा काहीतरी चटपटीत हवं की नाही. चटपटीसाठी मी काय इकडे रेडी केलं आहे तर इकडे कॉर्न्स आहे आपले आणि सर्व मॅचिंग झालं की नाही सांगा. येल्लो आणि लिंबू आणि ते पण आपण आता तवा इकडे तापत ठेवलं आपण पण आपण हे बनवणार आहे आपण बटरमध्ये अमूल बटरमध्ये. किती छान वाटेल बघा. जरा चटपटीत काहीतरी खायला वाटतं की नाही. आणि नेहमी कसं आपण तळलेला बटाटा फ्राय असं सर्व नाही खाऊ शकत ना रोज आपण हे खाऊया. आता गरम झालं जास्त काय नाही. आपलं जे कॉर्न्स आहेत ते आपल्याला फक्त 8-10 मिनटं आपल्याला जरा बटरमध्ये फ्राय करून घ्यायचे. आणि मसाला वगैरे नाही टाकायचा. आता हे टाकल्यानंतर टाकूया आपण. अच्छा इकडे गरम झालेलं आहे. अजून जरा बटर लागणार आहे कारण आपले कॉर्न जास्त आहे ना.
इकडे बघा आपली कढी पण एकदम गरम झालेली, एकदम व्यवस्थित. जरा गॅस स्लो करूया आणि थोडंसं अजून गरम होऊ द्या. आणि इकडे आपले कॉर्न्स पण चांगले फ्राय झाले आहेत, मीडियम फ्राय झाले आहेत. आता त्यात आपल्याला मसाले टाकायचे आहेत. मसाल्यामध्ये जास्त काय ना, आपल्याला लाल मिरची, तिखट मसाला असेल तर चाट मसाला पण आपण टाकू शकतो. हे टाकलं तर थोडासा लाल मसाला थोडंसंच आपलं टाकायचं, जास्त नाही टाकायचं. थोडासा मसाला टाकला आपण आणि त्यानंतर आपल्याला मीठ टाकायचं आपलं. आणि थोडंसं आपण वरतून मीठ बुरबुरवणार आहे, थोडंसं, जास्त नाही, कारण मम्मीला कसं मीठ जास्त लागत नाही ना, दिसतंय का मी. आणि झाल्यानंतर इकडे मी लिंबूसुद्धा घेतला. गॅस बंद केल्यानंतर आपण वरतून पिळणार आहे. आणि अशा प्रकारे आपले कॉर्न्स पण झाले आणि आपल्या इकडे पूर्ण जेवणसुद्धा झालं. आता इकडे एक्झॉस्ट फॅन लावतो, कारण सर्वांना इकडे ठसका बसायला लागलाय बाहेर. मस्त झालं नाही बघ, झालं ना. तर बघा इकडे कॉर्न आपले रेडी झालेले बघा. असं कॉर्न पण दिलं तर किती छान वाटेल ना काजल. जेवणासोबत ओके. कढी पण खाली. तर इकडे बघा आपली थाली, लंच थाली इकडे एकदम रेडी आहे. ही थाली मी स्पेशली ताईसाठी बनवलेली आहे. आपली फरसबीची भाजी, तांबे बटाट्याची भाजी, मसाला कॉर्न, बटर मसाला कॉर्न आहे ते, भात आणि कढी आणि सॅलड. आणि आजचाही ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये सांगा.